नमस्कार मंडळ, तर मी सनीबडी एसपीडी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत करते. तर आता रात्रीचे 10 वाजलेत आणि चाललोय डोल पालवायला. दोन डोली लावले आहेत, त्यात आता डोल पालवासाठी चाललेला बघू 100% पापलेट लागणे शक्यता आहे. कशाप्रकारे पापलेट आपल्या जाळीमध्ये लागणार आहेत, डोलीमध्ये लागणार आहेत आणि मिक्स मावळासुद्धा लागू शकते. मिक्स मावळासुद्धा नक्कीच बघायला मिळेल. बघूया आज कशाप्रकारे आपला पापलेट लागणार रात्रीच्या डोल मासेमारीला. या व्हिडिओमध्ये कंटुरा सर्व मंडळ, आता होडी आता आली जिथे आपली डोल लावलेली आहे. डोलीमध्ये दिसते मावरा पहिल्या डोलीमध्ये. पहिल्या डोलीचा मुंडा आलाय. बघा आपल्या पहिल्या डोलीचा मावरा. बघा यामध्ये जेली पिशे दिसत आहेत. बघा जेली पिशे, बघा जेली पिश, बघा विषारी आता जेली पिश. बघा जेली पिश, बघा हा खूप विषारी असा जेली पिश आहे. लाल लाल कलरचा दिसत आहे, खूप विषारी असा जेली फिश. तेच आपल्या डोलीमध्ये आले आहेत बघा. आज आज आपल्या पहिल्या डोलीचा मावळा, आधी आपली दुसरी डोल आता पालवची बाकी आहे. आपण एक डोल पालवली तिथे आता पुन्हा पाण्यामध्ये टाकलेली आहे. तर दुसऱ्या डोलीमध्ये बघा बघूया काय येते मावळा. आपल्या पहिल्या डोलीमध्ये बघा बोंबील सुद्धा दिसत आहेत कुठे कुठे. तर आता आपण दुसरी आता डोल आहे ती पालवून घेऊया. या डोलीमध्ये बघा सबका आला एक, दोन तीन आहेत बघा, तीन दिसत आहेत. मग बोललो होतो सुरुवातीला आपल्या डोलीमध्ये सरगे लागतील, पण बघा तीन तर दिसत आहेत सुद्धा असतील. त्यानंतर तुम्हाला दाखवतो किती होते सरगे. आज तर आपण दुसरी आता डोल आहे ती पालवायला जाऊया. बघा म्हणजे आपल्या आता दुसरी आता डोल आलेले आहे. तर बघूया दुसऱ्या डोलीमध्ये काय मावळायचं आहे. पहिल्या डोलीमध्ये आपल्या तीन चाळीस सरगे, दुसऱ्या डोलीमध्ये बघूया किती सरगे येतात आपल्याला. आता बघूया आपल्या दुसऱ्या डोलीमध्ये काय मावळ आहे. दुसऱ्या डोलीचा आता मुंडा आलेला आहे. इथे आपले मासळी कॉला होते त्याच्यामध्ये सुद्धा दिसते मावळा थोडा थोडा. बघा दिसत असेल तुम्हाला सुद्धा. यामध्ये सुद्धा जेली पीस दिसत आहेत. आता आपले जेली पीस आपल्या डोलीमध्ये आलेले आहेत. बघा आपल्या दुसऱ्या डोलीमध्ये मावळा सारखा दिसतात. खास करून आपण पापलेट मारण्यासाठी डोल लावली होती, करली डोल आहे. कर बघा यामध्ये सरगे बघा दिसत आहेत. कारण आपण खास की पापलेट मारण्यासाठी डोल लावली होती. जेली पीस पण बघा त्याच्यामध्ये पापलेट पण आहेत आपल्याला. बघा यामध्ये पापलेट चांगले आहेत आपला. बघा आपले आपमध्ये चांगले पापलेट आले. बघा एकदम जिवंत पापलेट आहे. बघा यामध्ये काय दुसरं काय मावळा जास्त काय नाही. जास्त कुठे कुठे बोंबील कोलबी सुद्धा दिसते. बघा चैती कोलबी दिसते, सगळी मोठी मोठी कोलबी आहे. आपले जेली पीस पण जाम आलेत.
बघा जेलीफिश आता यामध्ये काय मावरा आहे ना आपले दुसरी डोल पाल होती तिसरी आता पुन्हा आता पाण्यामध्ये सोडलेली आहे आणि बघा आपल्या दोन डोलीमध्ये आले होते ते सरगे दिसतात तुम्हाला सरगे आहेत आपल्याला मला बोललो होतो सुरुवातीलाच आपल्या सरगे भेटतील डोलीमध्ये आणि बघा सरगे मिळाले आहेत पण थोडे चला आता आपल्या तर होडीत सुद्धा आपल्या किनारच्या दिशेने चाललेले आहे आता आपला जो मावळा मिळालेला आहे तो आपला मावळा आहे तो आता सॉल्टिंग करून घेऊया क्वालिटी क्वालिटी मावळा आहे तो आपण काढून घेऊया आणि बाकीचा मावळा आहे तो पुन्हा आपण समुद्रामध्ये सोडणार आहोत तुम्हाला दाखवतो क्वालिटी क्वालिटी आपला क्वालिटी मावळा काय होता दोन डोलीमध्ये बघा आपला होता तो मावळा दोन डोलीमध्ये इकडे बघा बोंबील दिसतात आणि इकडे कोळंबी बघा चैती कोळंबी दिसते आणि इकडे मांजली मिक्स मांजली काठी मिक्स मावळ दिसते इकडे माखले दिसतात बघा आणि इकडे बघा आपल्या होते ते आपलेट तुम्हाला बोललो होतो आज भेटतील बघा दोन डोली पालवा गेलो होतो त्यामध्ये निघालेला मावळा बघितला असाल खास करून पापलेट माशांचे डोल लावले होते त्याच्यामध्ये निघाले पापलेट सुद्धा बघितलं असाल जास्त काय भेटलं नाही मावळा सुद्धा पण कमी होता जास्त जेली फिश आपल्या डोलीमध्ये लागले होते क्वालिटी फक्त मावळा घेतला तो मावळा नक्कीच बघितला असाल आपल्या आजची वेळी आवडत नक्की लाईक करा चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब देखील नक्की करा आपण अशाच प्रकारे नवीन नवीन मासेवरचे व्हिडिओ घेऊन असतो चला भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये बाय बाय. Yeah.